पार्टीचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या विचाराने प्रेरित होऊन आज हा जो लोकशाहीचा जो उत्सव आहे त्या उत्सवात सर्वजण खांद्याला खांदा लावून आज इथे सर्वजण एकत्र झालेले आहेत। आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे फॉर्म हे आज आम्ही इथे भरत आहोत। आज इथे आंबोली जिल्हा परिषद, तळवडा जिल्हा परिषद, निलवडे पंचायत समिती, मळगाव पंचायत समिती असे सर्व फॉर्म आज सर्वजण एकत्र इथे फॉर्म भरत आहोत। भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय राजेंद्र चव्हाण साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आमचे खासदार नारायण राणे साहेब, सर्व आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्हा तालुका मंडळाचे सर्व अध्यक्ष सर्वांना एकत्र घेऊन आम्ही इथे संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचे आम्ही अर्ज भरत आहोत। युतीच्या महायुती म्हणून आम्ही अर्ज भरत आहोत।